नमस्कार मंडळी, मी कांचन उमेज किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज करणार आहोत देशरुणसारखं कोबी मंचुरियन, आणि ही खूप इझिली घरी बनतात आणि त्याचबरोबर टेस्टी पण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे कोबी घेतला होता आणि कोबी बारीक किसून घेतलेला आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे अर्धा टेबलस्पून मीठ, आणि मीठ टाकून हे चांगलं मी कोबीला चोळून घेणार आहे. आपण बेसिकली कोबीचं जे एक्स्ट्रा पाणी आहे ना ते काढणार आहोत. मंचुरियन करताना कोबीचं पाणी काढणं जरुरी आहे. मी मीठ लावून 10 ते 15 मिनटं साईडला ठेवली होती. साईडला 10 ते 15 मिनटं ठेवणं गरजेचं आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकतात कोबीचं पाणी मी काढून घेत आहे. अशाच प्रकारे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. नसल दाबता येत तर सरळ एक सुती कपडा घ्या आणि सुती कपड्यामध्ये कोबी टाकून घ्या आणि त्याचं सगळं पाणी पिळून घ्या. असं केलं तरीही चालू शकेल. तर असं सगळं मी कोबीचं पाणी काढून घेत आहे. कोबीचे पाणी काढल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता जी आपली कोबी आहे ना खूप कोरडी झालेली आहे. आता त्यात टाकत आहे बारीक चिरलेली शिमला मिरची. त्यानंतर टाकणार आहे कोथिंबीर. तुम्ही इथे कांद्याची पात वापरू शकतात, किसलेलं गाजर टाकू शकतात. मिक्स करून घेणार आहे. थोडीशी लाल मिरची टाकणार आहे. सोया सॉस 2 टेबलस्पून. अद्रक लसूणची पेस्ट मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे मीठ. मीठ कमीच वापरायचं आहे कारण कोबीला अजून पाणी सुटतं. त्याचबरोबर टाकणार आहे तांदळाचं पीठ. इथे कॉर्नफ्लोअर वापरलं तरीही चालेल, पण सगळ्यांकडे कॉर्नफ्लोअर अवेलेबल नसतं म्हणून मी इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. त्यानुसार जे आपले मंचुरियन आहे ना ते क्रिस्पी बनतं. त्याचबरोबर टाकणार आहे मैदा. साधारण 1 कप मैदा आणि 1 कप तांदळाचं पीठ मी इथे वापरलेलं आहे. त्याचबरोबर टाकणार आहे 1 टेबलस्पून बेकिंग पावडर. बेकिंग पावडर टाकलेली आहे, सोडा वापरलेला नाही आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि असं एक डो बनवायचं आहे. डो बनवताना पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. इथे आपलं पीठ मळून तयार आहे. अशाच प्रकारे घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे. साईडला मी थोडा मैदा घेतलेला आहे कारण कोबी आहे ते ती पाणी सोडणारच. त्यासाठी मैद्याचा वापर करून आपण इथे छोटे छोटे असे बॉल बनवून घेणार आहोत. आणि ही प्रोसेस थोडी फास्ट करायची आहे कारण कोबी पाणी सोडत राहणारच आहे. आणि साईडला मी लगेच तेल गरम केलेलं आहे. एका साईडला बॉल बनवायचे आहे आणि लगेच कढईत टाकून मिडियम फ्लेमवर हे फ्राय करून घ्यायचे आहे. तो अशाच प्रकारचं काही मंचुरियन मी तयार करून घेते. एका बाजूला मी मंचुरियन करत आहे आणि लगेच कढईत टाकत आहे. हीच प्रोसेस आपल्याला इथे वापरायची आहे, नाहीतर कोबी पाणी सोडत राहील आणि तुम्ही कितीही मैदा टाकला, कॉर्नफ्लॉवर टाकला तरी याचं परफेक्ट असं गोळ्या बनत नाही. त्यासाठी प्रोसेस फास्ट करायची आहे. तर सगळे मंचुरियन मी फ्राय करून घेते. मंचुरियन आपले मस्तपैकी फ्राय झाले आहेत आणि मोतपर्यंत हे शिजलेले आहेत. मीडियम फ्लेमवर हे तळायचे आहेत. याला मी काढून घेणार आहे आणि अशाच प्रकारे दुसरे मंचुरियन पण मी फ्राय करून घेते. मंचुरियन तर फ्राय झाले आहेत, आपण आता त्यांना सॉसमध्ये सॉटे करून घेणार आहोत. तर पॅनमध्ये टाकत आहे अद्रक, त्याचबरोबर टाकत आहे हिरव्या मिरच्या
आणि थोडं फ्राय करून घेणार आहे. मिरची आपल्या फ्राय झाल्या आहेत, आता त्यात टाकत आहे उभा चिरलेला कांदा आणि शिमला मिरची. या साईडला तुम्ही इथे कांद्याची पात पण वापरू शकतात, किसलेलं गाजर पण टाकू शकतात. आणि कांदा पण चांगला फ्राय करून घेऊयात. कांदा फ्राय झाला आहे, त्यात टाकत आहे लसूणची पेस्ट. तुम्ही इथे बारीक चिरलेलं लसूण पण टाकू शकतात. त्यामध्ये मी टाकणार आहे बारीक चिरलेला कोबी आणि कोबी पण फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. भाज्या आपण फक्त सॉटे करणार आहोत. भाज्या इथे आपल्या चांगल्या सॉटे झालेल्या आहेत. आता ह्या साईडला ह्यामध्ये टाकणार नाही रेड चिली पावडर. त्याचबरोबर टाकणार आहे सोया सॉस 1 टेबलस्पून, चिली सॉस 1 टेबलस्पून, व्हिनेगर 1/2 टेबलस्पून आणि टोमॅटो केचप 1/2 टेबलस्पून. केचप नाही वापरला तरीही चालेल. मिक्स करून घेणार आहे. त्यात टाकणार आहे 1 कप पाणी. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे आपले फ्राईड केलेले मंचुरियन. मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं सॉसमध्ये शिजवून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी टाकत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही ते कांद्याची पात पण वापरू शकतात. मंचुरियन खाण्यासाठी रेडी झालेले आहेत, प्लेटिंग करून घेऊयात. चला तर मंडळी, गरमागरम इथे आपले गोबी मंचुरियन खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाने आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवमीच किचन बघितल्याबद्दल धन्यवाद.